समुद्रात निस्त्यागधरच्या गेली बोट बुडली, 7 निस्त्या मातेलाली सुटका. कारवार. होन्नावर तालुक्यातल्या तारेबागलू लागी समुद्रात निस्त्यागधरच्या गेली बोट बुडिली घटना घडली. अंकोलच्या बेलांबा रिंगच्यान निस्त्यागधरच्या गेल्ली मंजुनाथ कारवी हेमगेल्या मालकीची श्री नवरत्न नावाची बोट समुद्रात अपघातग्रस्त झाली. बोटीच्या भायल भागाक नुकसान झाल्यान बोट बुडली. घटनेनंतर स्थानिक निस्त्या मारतल्या बोटीच्या मदतीन 7 निस्त्या मारतल्याली तात्काळ सुटका केली. व्यंकटेश कारवी, नागप्पा कारवी, संदीप कारवी, विकास कारवी, विघ्नेश कारवी, रजत बनावळीकर आणि लतेश कारवी या निस्त्या मारतल्याली सुरक्षितपणे सुटका केली. इक्बाल अब्दुल गफूर हेमी बचाव कार्य करून निस्त्या मारतल्याले जीव वाचयले. या प्रकरणाची नोंद होन्नावर CSP पोलीस ठाण्याच्या हद्दीत केली असा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार.